पप्पा, ही कविता तुमच्यासाठी. बाबा तुला कधी सांगितलंच नाही किंमत तुझ्या असण्याची. तुझ्याशिवाय तुझ्या विना खरं सवयच नाही जगण्याची. दिवसभर आईच्या मागे मागे करत वेळ सरून जायची, पण रात्री ताटावर बसल्यावर मात्र बाजूला गप्पा मारायला तूच हवा होतास. दिवसभर झटायचाच बाहेर कशाचीही तमा केली नाहीस, पण संध्याकाळी घरी येताना मात्र मोकळ्या हाताने कधीच आला नाहीस. रोज 2 रुपये कशाला म्हणून तुझा आवडता पेपर घेणं बंद केलंस, पण माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी माझी नवीन पुस्तकं घ्यायला आधी तूच गेलास. घरी साखर संपली म्हणून महिनाभर व्रत सांगून गोड खाणं टाळलंस तू, पण महिन्याच्या पहिल्या दिवशी पॉकेट मनी मात्र आठवणीने पाठवलास. सगळे लोक म्हणायचे बाप कधीच रडत नाही, त्याला रडताच येत नसतं. पण ताई सासरी जाताना तुझ्या डोळ्यातलं पाणी मीच पाहिलं होतं. मी घर सोडून जाताना आई नेहमी खूप रडायची. तू मात्र सगळं घेतलंस का असं म्हणत काळजीतच हुंदका लपवायचास. मी गाव सोडेपर्यंत जागचा हलायचा नाहीस. हळूच खिशातली नोट काढून हातावर ठेवायचास. चहा बिस्किट हवं ते खा, उपाशी राहू नकोस. कुणी त्रास दिला तर उत्तर दे, शांत राहू नकोस. ताठमानेने जगायला शिकवलंस, एकट्याने संकटांशी लढायला शिकवलंस. तू नसलास तर बाबा जगणं किती अवघड होतं. पानांविना झाड जसं कोमेजून जातं. कितीही मोठ्या वादळांना हसत सामोरे जातोस. सगळं ठीक होईल आम्हाला सांगतोस, पण स्वतःचीच समजूत घालतोस. आई बहर आहे घराचा, तू तो बहर जपणारं कुंपण आहेस. आई बहर आहे घराचा, तू तो बहर जपणारं कुंपण आहेस. भळभळणाऱ्या उंबरठ्याचं तूच तर अंगण आहेस. आणि बाबा, प्रत्येकाच्या छताखालचा तो माणुसकीचा हरी आहे. प्रत्येकाच्या छताखालचा तो माणुसकीचा हरी आहे. आणि 4 भिंतींची पंढरी करणारा तो विठ्ठल तर माझ्याच घरी आहे. 4 भिंतींची पंढरी करणारा तो विठ्ठल तर माझ्याच घरी आहे.